कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कधीतरी कळत न कळत आपण भूताच्याच मागे जातो आणि मृत्यू आपल्याला साक्षात दिसतो. असंच काही उदाहरण आपण आज पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा आणि कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकता. अक्षय 8वीत शिकणारा मुलगा. शाळा संपवून तो रोज आपल्या क्लासला जात असे, कारण की त्याला त्यांच्या सरांचे ते टीचिंग फार आवडत होते. ते देखील प्रायव्हेट क्लासेस घेत होते, शाळेतही आणि प्रायव्हेटही. हां, एक गोष्ट त्यामध्ये होती की प्रायव्हेटला ते जरा जास्तच चांगले शिकवायचे, पण मनाने अगदी चांगले. बघता बघता काही महिने जाऊ लागले, पण अचानक एक दिवशी असे समजले की सरांची थोडी तब्येत खराब आहे. आणि अक्षयने देखील समजले की असू दे, तब्येत खराब असलं तर काय झालं, आपण अभ्यास करू. अक्षय शाळेमध्ये अभ्यास करू लागला. पूर्ण दिवस त्याने आपल्या शाळेमध्ये अभ्यास केला आणि नंतर त्याला त्याच्या एका मित्राने सांगितले की आज सर बरे झालेत, बहुतेक ट्युशन घेतील, जायचं तर जाऊ नये. एवढं मात्र अक्षयने ऐकलं आणि तो मात्र खुश झाला, कारण की अक्षरशः क्लासेस जर सर घेणार असतील तर त्याला जायला काहीच हरकत नव्हती. इकडे अक्षय नेहमीप्रमाणे आपल्या घरातून निघाला आणि ट्युशनला जाऊ लागला. बघता बघता हळूच तो आपल्या त्या क्लासेसमध्ये पोहोचला. इकडे त्यांचे ते लेक्चर्स हे चालू होणार, पण अक्षयला समजले की तिथे कोणी आलेच नव्हते. असे का हे त्यालाही माहीत नाही. आपल्या मित्राने आपल्यावर मस्ती केली, कदाचित असे काही झाले असेल. तो भरपूर चिडला आणि तिथेच बसलेला आपल्या त्या बाकलांवर रागवू लागला आणि त्या मित्राच्या नावाने शिव्या घालू लागला. त्याने आपली बॅग भरली आणि बाहेर निघणारच तेव्हा त्याने पाहिले की तिकडूनच त्याला 2 डोळे पाहत होते. त्याने स्पष्ट नजर टाकली तर त्याला दिसले की त्यांचेच ते गुरुजी होते, ज्याला एकटक मगासपासून पाहत होते. अक्षय खुश झाला आणि त्यांनी सांगितले की काय हो, एवढे लेट का झालात तुम्ही? आणि हो, तुम्ही आजारी आहात का? गुरुजी फक्त त्याच्याकडे पाहत होते आणि गुरुजी त्याच क्षणी आत येऊ लागले. पण गुरुजींचा हावभाव जणू आता बदलला होता. तो अक्षयकडे तसंच रागत पाहत होते. इकडे अक्षयही जास्त काही बोलला नाही आणि अभ्यास करू लागला. अक्षय हा तसाच आपल्या अभ्यासामध्ये व्यस्त होता, पण गुरुजी मात्र काही शिकवण्यात जणू त्यांना समाधान वाटत नव्हते. ते अक्षयकडे एका क्रूर नजरेने बघत होते आणि विशेष म्हणजे त्या दिवशी ते एक शब्दही बोलले नव्हते. इकडे अक्षय बोलला, तुम्हाला नसेल शिकवायचं तर मी निघू का? पण गुरुजी काहीच बोलले नाहीत. त्यांनी फक्त आपल्या एका गालावर हलवले आणि त्यावरनच समजले की ते एक हास्य देत आहेत. इकडे अक्षयने ठरवले की आता आपण इथून निघून जायचे, फारसे थांबायचे नाही. आणि असेच तो तिथून निघू लागला. पण त्यानंतर अक्षयने आपली एक नजर मागे टाकली आणि मागे पाहताच त्याला एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण की त्यांनी पाहिले की अक्षयच्या अगदी बाजूलाच त्यांचे ते गुरुजी उभे होते, जे काही वेळात आधी फार लांब होते. इकडे अक्षयने पुन्हा प्रश्न केला, काय झाले, आज असे का वागतायत? पण त्या क्षणी तिकडे मोठमोठ्याने बल्ब हे चालू आणि बंद होऊ लागले. असे वाटत होते की कोणत्याही क्षणी तिकडे एक मोठे बल्बचे विस्फोट होतील. अक्षयने सांगितले की आपण इथून आता बाहेर जाऊया, पण गुरुजींनी तेव्हाच एका हाताने अक्षयचा हात पकडला आणि एक क्रूर हास्य देऊ लागले. पण इकडे अक्षय बोलला, अहो असं काय करतायत, चला, काय झालं तर? आणि त्यांचे ते गुरुजी तसेच हास्य देत होते
शेवटी अक्षयला चीड आली आणि त्यांनी त्यांचा तो हात रागाने झटकला आणि पळू लागला. पण पळताना आपल्या गुरुजीवर दया आली. त्यांनी आपली नजर मागे टाकली आणि गुरुजी अक्षरशः उलट्या दिशेला चालत होते. असे का चालतायत ते त्याला देखील माहीत नव्हते. अक्षयने लांबूनच आवाज दिला, गुरुजी, ओ गुरुजी, कुठे चाललात? थांबा. पण त्यांचे गुरुजी जणू ऐकण्याचं नाव घेत नव्हते. म्हणून अक्षय हा मागे वळला. पण त्याच क्षणी तिकडे त्यांचे ते गुरुजी हे अक्षरशः एका अंधारामध्ये गेले. अक्षयला स्पष्ट दिसत होते की ते कुठे गेले आणि मागे वळण्याचा आवाज येऊ लागला. पण तिकडे जणू आता 2 डोळे चमकू लागले होते. अक्षयला समजले की हे त्या गुरुजींचेच आहेत. पण गुरुजी जेव्हा बाहेर आले त्या अंधारामधनं, समोरचे ते दृश्य पाहताच अक्षय जोरजोराने किंचावू लागला. त्याला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते की गुरुजींचं हे हास्य रूप त्याला पाहायला लागतील. कारण की गुरुजी त्याचे अक्षरशः निळे पडले होते. त्यांच्या चेहऱ्यातून हे रक्त गळत होतं आणि त्यांचे ते डोळे आता पांढरे पडले होते. हे आपण पाहतोय तरी काय, असे अक्षयला वाटू लागले. अक्षय त्याच क्षणी तिथून हा धावू लागला आणि गुरुजी देखील त्याच्याच मागे एक किन्न विचित्र आवाज देत हा धावत येऊ लागला. तिकडचा तो दरवाजा अक्षरशः कोणत्याही क्षणी हा बंद होणार असे वाटत होते. त्यांच्या त्या गुरुजींनी आपले नख देखील मोठे केले होते. त्या तोंडातून येणारा तो फेस आणि रक्त, तो तसाच तिथे धावत होता आणि अक्षय कसाबसा त्या दरवाजाच्या बाहेर आला. पण बाहेर येताच त्यांनी तो दरवाजा देखील बंद करू लागला. पण बंद करताना त्यांना ते दिसले की त्या गुरुजींचे ते भयंकर रूप, ज्यांना जणू आता अक्षयचे प्राण घ्यायचे होते. त्यांनी रडत तो दरवाजा बंद केला आणि बाहेर पळू लागला. क्षणाचाही विलंब न करता अक्षय हा तिथून लांब गेला. पण लांब जाताच त्यांनी त्या बाल्कनीमध्ये पाहिले की त्यांचे ते गुरुजी हे फार निळे पडले होते आणि ते अक्षयकडे पाहत एक क्रूर हास्य देत होते. अक्षयने तेव्हाच त्याच्या त्या मित्राला फोन लावला आणि झालेला प्रकार सांगितला. मित्रही आधी हसायला लागला, पण नंतर मित्राला त्याने बोलवलेच. क्षणभरातच त्याचा तो मित्र देखील आला आणि अक्षयने बोट दाखवले जे त्याला ते गुरुजी दिसत होते. पण अक्षय बोलला, ते बघा ते कसे आहेत, ते मला मारून टाकतील मला. इकडे तो गुरुजी हे अक्षयकडे तसेच बघून हास्य देत होते. पण त्याचा तो मित्र तो बोलू लागला, अरे कोण आहे तिकडे? कोणीच तर नाहीये, आणि चल इकडून, तुला काहीतरी सांगायचंय. अक्षयने पुन्हा विचारले, अरे ते बघ ना, ते दिसतात ना गुरुजी. पण मित्र बोलला, अरे कोणते गुरुजी, चल इथून. अक्षयने त्या मित्राला धक्का मारला आणि तो तिथून पळून जाऊ लागला. त्याचा मित्र तसाच मागे राहिला, जणू त्याला काही माहीतच नव्हते. अक्षय घरी गेला आणि तेव्हा झोपी गेला. इकडे झोपला असताना त्याला वाटू लागले की कोणतरी त्याच्या छातीवर बसले होते. आपली नजर वरती काढली आणि त्याने पाहिले की त्याच्या छातीवर दुसरे तिसरे कोणी नसून त्याचेच ते गुरुजी होते. ते त्याला बघून एक हास्य देत होते आणि हळूहळू आपला तो हात हा त्याच्या गळ्याजवळ आणत होते आणि त्याचा गळा हा दाबू लागले होते. अक्षय किंचाळण्याचा प्रयत्न करणार, पण त्याच क्षणी त्याचा आवाज फुटला आणि त्याच्या आजूबाजूला असलेले आईबाबांना जाग आली आणि अक्षयला विचारले की झाले तरी काय. अक्षयने झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यातच आईबाबांनी त्याची समजूत काढली की ते गुरुजी तुझे कसे काय भूत बनतील आणि कसे काय तुला मारतील. इकडे अक्षयने सगळं काही सांगितले, पटवून दिले, पण जणू त्यांना हे पटत नव्हते. पण दुसऱ्या दिवशी त्याला शाळेत जायचे होते. अक्षय शाळेत जाताच जणू सगळे रडत होते.
असे का ते त्याला देखील माहीत नव्हते. हळूच खूप लोक तिकडे एका फोटोच्या समोर जमले होते आणि मोठमोठ्याने किंचाळत आणि रडत होते. अक्षयने झालेला सगळा प्रकार विचारला आणि ते ऐकताच तो तिकडेच जमिनीवर लोळत पडला. कारण की त्याने ऐकले होते आणि पाहिले होते की त्यांच्या समोर त्याच्या त्या गुरुजीचा फोटो होता आणि त्याला एक मोठा हार होता. कारण की त्याला समजले की गुरुजी काल सकाळीच गेले होते. पण जर ते गुरुजी असे गेले असतील तर त्यांच्या त्या क्लासमध्ये हे ऋषीला कोण दिसले होते आणि नेमकेच गुरुजींना त्याचा जीव का घ्यायचा असेल, असले प्रश्न तर मनात येतच होते त्याच्या. तो तसाच त्यावेळेला गावात हा त्याच्या घरी पोचला. आईबाबांना पुन्हा सगळा प्रकार सांगितला. अरे बघ, आईबाबांनी सांगितले, चल आत्ताच मांत्रिकाकडे. ते त्याच क्षणी मांत्रिकाकडे गेले आणि मांत्रिकाने सांगितले की हा त्यांच्या गुरुजीचा अक्षरशः प्रिय शिष्य होता, म्हणून कदाचित त्यांची आत्मा इथेच अडकल्यामुळे त्याला यांचा जीव घ्यायचा असेल आणि ह्याच्यावर कायमचा न्यायचा असेल. हा काल वाचला पण पुन्हा असं होणार नाही. इकडे मांत्रिकाने एक धागा काढला आणि तो अक्षयला बांधला आणि मोठमोठ्याने मंत्रोपचार केले. त्यात मांत्रिक बोलला, काही होऊ दे, 3 दिवस हा धागा काढू नको, नाहीतर तुझं प्राण जाणं हे जवळजवळ निश्चितच आहे. अक्षयला समजले की हा काय प्रकार आहे. 3रा दिवसा होताच तो पुन्हा त्या गुरुजींकडे गेला, म्हणजेच त्या मांत्रिकांकडे. आणि मांत्रिकाने सांगितले, आता त्याच्या आत्म्यास मुक्ती भेटलेली आहे, आता तो धागा काढला तरी चालेल, यापुढे ते तुम्हाला नाही त्रास देणार. अक्षयने त्याचे आभार मानले आणि तिथून निघून जाऊ लागला. पण जर त्या दिवशी तो दरवाजा तसाच उघडा राहिला नसता तर कदाचित आज अक्षय हा आपल्यामध्ये नसता. हे मात्र खरं. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.